We will see here what is lightning. Lightning is due to attraction between the opposite charges on the cloud and the roof of the building. म्हणजे काय होतं त्या ठिकाणी, त्या ठिकाणी आकर्षण निर्माण होतं कशा कशामध्ये, ढगांमध्ये जो प्रभार निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये, आणि झाडाच्या टोकावर किंवा बिल्डिंगच्या टोकावर त्या ठिकाणी प्रभारांचं अपोजिट चार्जेस त्या ठिकाणी म्हणजे अट्रॅक्शन निर्माण होतो. आणि अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे काय होते, चार्ज ऑन द क्लाउड्स क्लोज टुवर्ड्स द बिल्डिंग. जो चार्ज त्या ठिकाणी निर्माण होतो कुठे, कुठे ढगांमध्ये तो चार्ज जो आहे तो कुठे होतो, कुठे फ्लो होतो, म्हणजे तो वाहून चालला जातो किंवा कोणाकडे अट्रॅक्ट होतो, बिल्डिंगच्या टोकाकडे अट्रॅक्ट होतो बिल्डिंग. दिस इज कॉल्ड एज लाइटनिंग. आणि त्या ठिकाणी काय होते, लाइटनिंग होते. म्हणजे लाइटनिंगला आपण काय म्हणतो, वीज पडणे असे म्हणतो. नेक्स्ट इज व्हॉट प्रिकॉशन विल यू टेक ड्यूरिंग थंडरस्टॉर्म. म्हणजे ज्या वेळेस विजा चमकत असतील, ढगांमध्ये विजा चमकत असतील, त्यावेळेस आपण काय काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात आता आपण पाहूया. तर पहिलं, डू नॉट स्टँड ऑन ओपन ग्राउंड. म्हणजे जे खुले खुलं मैदान आहे त्या ठिकाणी कधीही उभं राहू नये. किंवा एखाद्या झाडाखाली त्या ठिकाणी पण काय करावं, उभं राहू नये. त्यानंतर डू नॉट स्टँड नियर अँड इलेक्ट्रिक पोल. म्हणजे जे खंबे आहेत, विद्युत इलेक्ट्रिसिटीचे जे खंबे आहेत, त्या खंब्याच्या खाली सुद्धा उभं राहू नये किंवा त्याला चिपकूनही उभं राहू नये. त्यानंतर टेलिफोन टावर आहे त्या ठिकाणी पण उभं राहायचं नाही. त्यानंतर डू नॉट गॅदर ऑल टुगेदर इन वन प्लेस. म्हणजे एकत्र जमा करायचा नाही, जेव्हा विजा जमकत असेल तेव्हा काय करायचं, एकत्र जमा व्हायचं नाही, दूर दूर उभं राहायचं. कीप अ डिस्टन्स ऑफ 15 feet बिटवीन टू पर्सन. म्हणजे काय करायचं, आपण एखाद्या ठिकाणी समजा जमाव जमलेला असेल तर त्या ठिकाणी दोन व्यक्तींमध्ये किती अंतर असलं पाहिजे, 15 feet तरी त्या ठिकाणी काय असलं पाहिजे, त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी उभं राहायचं. त्यानंतर लाइटनिंग कंडक्टर फिटेड इन युअर हाऊस. शक्य असेल तर आपल्या बिल्डिंगच्या वर किंवा आपल्या घराच्या वर काय करायचं, त्या ठिकाणी कडक रक्षक बसवण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला विजेपासून बचाव करता येईल. इफ यू आर ऑन ए टू व्हीलर ऑर ए ट्रॅक्टर, इमिडिएटली ऑफ द ट्रॅक्टर ऑर बाईक. म्हणजे समजा तुम्ही टू व्हीलरवर असाल, बाईकवर असाल तर किंवा ट्रॅक्टरवर असाल, तर ट्रॅक्टर चढवण्यासाठी काय करायचं, बंद करायचं. अँड गो टू द सेफ प्लेस. म्हणजे सुरक्षित अशा ठिकाणी काय करायचं, आपण जायचं. इफ यू आर अ स्विमर ऑर फिशरमॅन, देन कम आउट फ्रॉम द वॉटर अँड गो टू द सेफ प्लेस. म्हणजे तुम्ही जर फिशरमॅन असाल किंवा तैराकी असाल तर काय करायचं, जेव्हा लाइटनिंग होत असेल किंवा थंडरस्टॉर्म होत असेल, विजा जमकत असतील, त्यावेळेस आपण पाण्याचा बाहेर निघून यायचं. आणि बाहेर निघून येऊन सुरक्षित अशा ठिकाणी काय करायचं, स्वतःच्या संरक्षणात्मक त्या ठिकाणी संरक्षण कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा. डू नॉट यूज ए मोबाईल ऑर मोबाईल फोन ऑर टेलिफोन. म्हणजे जेव्हा वीज संपत असतील तेव्हा काय करायचं, मोबाईल जो फोन आहे आपला त्याला काय करायचं, बंद करून ठेवायचं. किंवा आपल्या घरची जर इलेक्ट्रिक जर सुरू असेल तर तिला पण काय करायचं, थोड्या वेळासाठी बंद करायचं. तर अशा प्रकारे आपल्याला स्वतःचं संरक्षण करता येईल.